अंबरनाथमध्ये सुभाष भोईर यांचे भावी खासदार असे बॅनर्स लागलेले आहेत. विधानसभेचं तिकीट कापल्यानंतर आता लोकसभेची तयारी त्यांनी सुरू केल्याची शक्यता वर्तवण्यात येत असून ठाणे आणि कल्याणची जागा ठाकरे गटाला मिळण्याची शक्यता आहे महाविकास आघाडीकडून. त्यामुळे आता आपण बघतोय अंबरनाथमध्ये सुभाष भोईर यांचे भावी खासदार म्हणून बॅनर्स लागलेले आहेत. 2014 साली ते तिथून आमदार म्हणून निवडून आले होते, मात्र 2019 ला त्यांना तिकीट नाकारण्यात आलं होतं. त्यांना तिकीट नाकारल्यानंतर ते काहीसे नाराज होते श्रीकांत शिंदे आणि एकनाथ शिंदे यांच्यावर. त्यामुळेच जेव्हा शिवसेनेमध्ये दोन गट पडले तेव्हा ते शिंदेंसोबत न जाता ठाकरेंसोबतच राहिले. ते आता ठाकरे गटाचे उमेदवार आहे आणि आता आगामी लोकसभा निवडणुकांसाठी त्यांना खासदारकी मिळण्याची शक्यता आहे. लोकशाही मराठी ऐका, पहा, जागरूक रहा.